पेणमध्ये आयडे केअर गतिमंद मुलांनी फोडली दहीहंडी। पेणमधील आयडे केअर स्कूलने अनोखा उपक्रम राबवत गतिमंद मुलांच्या दहीहंडीचे आयोजन केले होते। या दहीहंडी उत्सवामध्ये 54 गतिमंद मुलांनी सहभाग घेत हंडी फोडण्याचा आनंद लुटला। यावेळी निरागस मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता। गतिमंद मुलांना वेगवेगळ्या कार्यक्रमातून उभारी देण्याचे काम आयडे केअर संस्था करत आहे। या कार्यक्रमानंतर सर्व गतिमंद मुलांना तहसीलदार स्वप्नाली डोईफोडे, उद्योजक राजू पिचिका, पेण पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ आदी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली। आज ही जन्माष्टमीच्या दिवशीची दहीहंडी पहिली दहीहंडी आमचे विशेष विद्यार्थी दिव्यांग विद्यार्थी फोडत आहेत आणि त्यांना अतिशय आनंद मिळतो या सर्व गोष्टींमध्ये। आणि मोठमोठ्या ठिकाणी दहीहंडी फोडतातच, पण आज आमची विशेष मुलं ही दहीहंडी मोठ्या उत्साहाने फोडतात आणि त्याचा आनंद घेतात।